मित्रांनो, आज आपण अनबॉक्सिंग करणार रिअलमीच्या नार्झो 10A. तर चला बघूया हा फोन कसा आहे. तर हा आहे आपल्याकडे रिअलमीचा नार्झो 10A. तर ह्याच्या आधी आपण आज अनबॉक्सिंग करणार आहे त्याआधी आपल्याला बॉक्सवर काय हायलाईट दिले आहेत त्या बघूया. बॉक्सवर आहे AI ट्रिपल कॅमेरा, 5000 mAhची बॅटरी आणि हेलिओ G70 हा प्रोसेसर आहे या फोनमध्ये आणि 6.5 इंचाचा डिस्प्ले आहे. आणि खालच्या बाजूला बॉक्सवर ह्या फोनची प्राइस दिलेली आहे आणि कलर कोणता आहे, ह्या फोनची प्राइस काय खरी आहे, कलर कोणता आहे मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर चला या फोनची अनबॉक्सिंग करू. तर हे काही पेपर मॅन्युअल आहे ते आपण नेहमीप्रमाणे काही वाचत नाही. हे बघा, नेहमीप्रमाणे वाचत नाही, हे बाजूला ठेवूया. त्याचबरोबर आपल्याकडे हा फोन आहे रिअलमीचा. फोनला आपण नंतर बघणार आहे, त्याआधी बॉक्समध्ये अजून काय बघणार आहे. हा बॉक्समध्ये आपल्याला 10 वॉटचा चार्जर भेटतो रिअलमीकडून. त्याचबरोबर ही नॉर्मल केबल आहे, मायक्रो USB केबल. हे सी टाईप सपोर्टेड नाही. आणि हा आहे आपल्याकडे फोन. चला फोन बघूया कसा आहे. फोन दिसायला खूप सुंदर आहे. बॅक साईडला व्हाईट कलरमध्ये आहे माझ्याकडे आणि रिअलमीचं इथे खूप मोठ्या अक्षरामध्ये ब्रँडिंग केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या बॅक साईडला फिंगरप्रिंट सेन्सर भेटतो. 3 कॅमेराचा सेटअप आहे. पहिला कॅमेरा 12 मेगापिक्सलचा, दुसरा कॅमेरा आहे 2 मेगापिक्सलचा मायक्रो शॉट काढण्यासाठी आणि तिसरा कॅमेरा आहे 2 मेगापिक्सलचा पोर्ट्रेट शॉट किंवा डेप्थ सेन्सिंगसाठी हा कॅमेरा आहे. त्याचबरोबर फ्लॅशलाईट आहे. आणि लेफ्ट साईडला आपल्याला या फोनला सिम ट्रे भेटतो, ज्याच्यामध्ये तुम्ही 2 सिम कार्ड आणि 1 SD कार्ड घालू शकता. SD कार्ड तुम्ही 512 GB पर्यंत घालू शकता, म्हणजे जे एक्सपांडेबल मेमरी 512 GB आहे. त्याचबरोबर आपल्याला व्हॉल्यूम अपडाऊनचे बटन भेटते. खालच्या बाजूला आपल्याला 3.5 mm जॅक भेटतो, मायक्रोफोन भेटतो आणि ही नॉर्मल USB केबलसाठी आपल्याला चार्जिंग स्लॉट आहे आणि हे स्पीकर ग्रिल आहे. राईट साईडला आपल्याला पॉवर ऑन ऑफचं बटन भेटते. सेकंडरी मायक्रोफोन नाही, या फोनमध्ये एकच दिलेला आहे. आणि हा फोनचा डिस्प्ले आपल्याला 6.5 इंचाचा डिस्प्ले आहे. त्याचबरोबर ह्या डिस्प्लेला आपल्याला गोरिल्ला ग्लास 3ची प्रोटेक्शन आहे आणि ही मिनी ड्रॉप छोटीशी नॉच आहे या फोनमध्ये. त्याच्यामध्ये आपल्याला 5 मेगापिक्सलचा सेल्फी कॅमेरा भेटतो. आणि ह्या फोनचं व्हर्जन आत्ताच आहे Android 10 ह्या व्हर्जनवरती हा फोन रन करत आहे. आणि ह्या फोनमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दमदार प्रोसेसर लावलेला आहे. मिडियाटेकचं हेलिओ G70 2.0 ऑक्टा कोर GHz सोबत 12 nm चिपसेट सोबत हा प्रोसेसर आपल्याला ह्या फोनमध्ये भेटतो. आणि 5000 mAhची मॉन्स्टर बॅटरी ह्या फोनमध्ये लावलेली आहे. आणि ह्या फोनमध्ये आपल्याला 2 कलर बघायला भेटतात, एक म्हणजे हा व्हाईट आणि एक दुसरा म्हणजे ब्लू. आणि 2 व्हेरियंट आहेत ह्या फोनमध्ये, 3 GB रॅम आणि 32 GB इंटरनल स्टोरेज आणि 4 GB रॅम आणि 64 GB इंटरनल स्टोरेज. आणि जर तुम्हाला 3 GB रॅम आणि 32 GB इंटरनल स्टोरेज हा फोन घ्यायचा असेल तर ह्या फोनची किंमत आहे 8999. आणि 4 GBचा व्हेरियंट घ्यायचा असेल तुम्हाला तर ह्या व्हेरियंटची किंमत आहे 9999. जर तुम्हाला हा फोन घ्यायची इच्छा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हा फोन बाय करू शकता.